गुड मॉर्निंग स्टुडंट्स. मागच्या लेक्चरमध्ये आपण व्हेरिएबल स्टडी केलं सी लँग्वेजचं. त्याच्यानंतर आपण स्ट्रक्चर पाहिलं, सी लँग्वेजचं स्ट्रक्चर कसं असेल, सी लँग्वेजचा प्रोग्राम आपण कसं बनवतो. नेक्स्ट टॉपिक आपण आता स्टडी करणार आहोत ते म्हणजे सी कॅरेक्टर सेट्स. सी कॅरेक्टर सेट्स काय आहेत हे समजून घेण्यासाठी पहिले आपल्याला थोडंसं काही लँग्वेजमध्ये असणारे कॅरेक्टर्स आपल्याला स्टडी करावं लागेल. तर आपण पाहिलं की प्रत्येक जे काही लँग्वेजेस असतील त्या लँग्वेजेसमध्ये काय असतात, सेट ऑफ कॅरेक्टर्स असतात. आता सेट ऑफ कॅरेक्टर्स म्हणजे काय की एक इंडिव्हिज्युअल कॅरेक्टर जो असतो तो इंडिव्हिज्युअल कॅरेक्टर जसं क ख ग वगैरे जे आहेत, जसं आपण बाराखडी म्हणतो तसं हिंदीमध्ये आहेत, इंग्लिशमध्ये आहेत, मराठीमध्ये पण आहेत. तर हे जे काही कॅरेक्टर सेट्स आहेत किंवा हे जे काही कॅरेक्टर्स आहेत हे कशासाठी यूज होतात, तर कुठलं तरी वर्ड कन्स्ट्रक्ट करायचं किंवा एखादं वाक्य आपल्याला बनवायचं, तर त्यासाठी आपल्याला काय पाहिजे, तर कॅरेक्टर सेट्स आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे असतात. तसंच सी लँग्वेजसुद्धा कॅरेक्टर्सला सपोर्ट करतात. सी लँग्वेजसुद्धा काय करतात की कॅरेक्टर्सला सपोर्ट करते आणि त्याच्यामध्ये कॅरेक्टर सेट्स हे अवेलेबल आहेत. तर हे जे कॅरेक्टर सेट्स आहेत ते कुठले आहेत, तर त्याच्यामध्ये अल्फाबेट्स आहेत, डिजिट्स आहेत आणि स्पेशल सिम्बॉल्स आहेत. हे जे काही 3 प्रकारचे कॅरेक्टर सेट्स आहेत तर ते कॅरेक्टर सेट्सला सी लँग्वेज काय करतात की सपोर्ट करतात. तसंच टोटल 256 कॅरेक्टर सेट्स हे आपल्या सी लँग्वेजमध्ये अवेलेबल आहेत. तर आपण जर पाहिलं तर प्रत्येक सी प्रोग्राममध्ये किंवा एखादा प्रोग्राम आपण जेव्हा बनवतो तर त्या प्रोग्राममध्ये काय असतात की इन्स्ट्रक्शन्स असतात, त्याच्यानंतर त्याचे स्टेटमेंट्स असतात. म्हणजेच कुठलाही एखादा प्रोग्राम आपल्याला डिझाईन करायचा सी लँग्वेजमध्ये, तर त्यासाठी काय पाहिजे आपल्याला, तर स्टेटमेंट्स पाहिजेत आणि स्टेटमेंट्स आणि इन्स्ट्रक्शन्स पाहिजे. आणि हे इन्स्ट्रक्शन्स आणि स्टेटमेंट्स जे असतील ते इन्स्ट्रक्शन आणि स्टेटमेंट्स हे कशाचे बनतात, तर आपल्या कॅरेक्टर्सचे बनतात. जे काही कॅरेक्टर सेट्स आहेत मग त्याच्यामध्ये कुठले आहेत, तर त्याच्यामध्ये तुमचे वर्ड्स आहेत. तर प्रोग्राम जर आपल्याला बिल्ड करायचा किंवा प्रोग्राम जर आपल्याला बनवायचा असेल लँग्वेज सी लँग्वेजमध्ये, तर त्यासाठी आपल्याला काय पाहिजेत, तर त्यासाठी आपल्याला स्टेटमेंट पाहिजेत आणि इन्स्ट्रक्शन्स पाहिजेत. आणि हे इन्स्ट्रक्शन आणि स्टेटमेंट्स कशा थ्रू बनवतो आपण, तर आपल्या कॅरेक्टर सेट्स थ्रू आपण ते बनवत असतो. मग आता कॅरेक्टर सेट्स कुठले कुठले आहेत, तर ते आपल्याला पाहिजेत. किंवा कॅरेक्टर सेट्समध्ये काय काय येतात, तर कॅरेक्टर सेट्समध्ये 3 गोष्टी येतात. एक म्हणजेच अल्फाबेट्स येतात, डिजिट्स येतात आणि स्पेशल सिम्बॉल येतात. हे 3 कॅटेगरीचे जे काही कॅरेक्टर सेट्स आहेत ते कॅरेक्टर सेट्स आपल्या सी लँग्वेजमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहेत. ठीक आहे. तर वन बाय वन थोडंसं आपण बघूत की अल्फाबेट्स काय असतात. तर अल्फाबेट्स म्हणजेच काय की सी लँग्वेज सपोर्ट ऑल द अल्फाबेट्स फ्रॉम अ इंग्लिश लँग्वेज. इंग्लिश लँग्वेजमध्ये जेवढे काही अल्फाबेट्स आहेत त्या सगळ्या अल्फाबेट्सला आपलं सी लँग्वेज काय करतात की सपोर्ट करतात. मग ते सपोर्ट करत असताना त्याच्यामध्ये सुद्धा कॅटेगराईज होतात की स्मॉल लेटर्स असतील तर त्याचे जे काही रिकॉग्नायझेशन असेल किंवा रिकॉग्नाइज्ड जे म्हणतो आपण किंवा त्याची ओळख जी असेल तर ती वेगळ्या पद्धतीने होते. आणि कॅपिटल लेटर जे काही A to Z असतील तर त्याची ओळख ही वेगळ्या पद्धतीने होते. म्हणजेच काय की एक प्रकारचं आपण असं म्हणूत की स्मॉल ए आणि कॅपिटल ए हे दोन्ही काय आहेत की वेगळे आहेत, कॅपिटल ए आणि स्मॉल ए. तर मग अल्फाबेट्समध्ये काय येतील, तर 52 अल्फाबेट्स जे आहेत आपले ते 52 अल्फाबेट्स सगळेच आपलं जे काही सी लँग्वेज आहे तर ते सी लँग्वेज काय करतात की सपोर्ट करतात. कशामध्ये, तर कॅरेक्टर सेटमध्ये. ओके. मग त्याच्यामध्ये लोअर केस लेटर जर म्हटलं तर कुठले आहे, तर A to Z आहेत आणि अप्पर केस लेटर म्हटलं तर A to Z आहेत. त्याच्यानंतर आपण बघितलं की डिजिट्स, दुसरा पार्ट जो आहे तर तो काय असेल, तर डिजिट्स आहेत. डिजिट्स म्हणजे काय, सी लँग्वेज सपोर्ट 10 डिजिट्स विच आर यूज टू कन्स्ट्रक्ट न्यूमेरिकल व्हॅल्यूज. म्हणजे याचा अर्थ काय की इफ यू वॉन्ट टू पुट सम न्यूमेरिकल व्हॅल्यूज टू द प्रोग्राम, म्हणजे प्रोग्रामला काही न्यूमेरिकल व्हॅल्यूज आपल्याला द्यायचे असेल 1 2 3 4 0 समथिंग जे काय असेल, तर ते न्यूमेरिकल व्हॅल्यू जर आपल्याला इनपुट द्यायचं असेल तर ते आपण देऊ शकतो. कारण की सी लँग्वेजच्या कॅरेक्टर सेट्समध्ये 0 to 9 जे काही डिजिट्स आहेत त्या सगळ्या डिजिट्सला तो ॲक्सेप्ट करतो. म्हणजेच वी प्रोव्हाइड न्यूमेरिकल इनपुट्स टू द प्रोग्राम. म्हणजे प्रोग्रामला आपण न्यूमेरिकल इनपुट्स किंवा प्रोग्राममध्ये आपण न्यूमेरिकल व्हॅल्यूज काय करू शकतो की यूज करू शकतो. बिकॉज युअर सी लँग्वेज कॅन सपोर्ट टू द डिजिट्स ऑल्सो अँड डिजिट स्टार्ट फ्रॉम 0 to 9. ओके. द नेक्स्ट इज द सम स्पेशल सिम्बॉल्स. Third one is the special symbols. C language support a rich set of special symbols that include symbols to perform mathematical operations, to check the condition, white spaces, backspaces and other special symbols. आता C language which used to design or develop some softwares, म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटसाठी आपण यूज करतो. विथ द हेल्प ऑफ दॅट वी कॅन डेव्हलप सम मॅथमॅटिकल सॉफ्टवेअर ऑल्सो, मीन्स डेस्कटॉप सॉफ्टवेअर, application software or business applications or any operating systems we can design with the help of
सी लँग्वेज थ्रू आपण ते डेव्हलप करतो. तर ते डेव्हलप करत असताना आपले जे काही ॲप्लिकेशन्स आहेत ते बिझनेस पर्पजसाठी यूज होतात. म्हणजेच वी कॅन परफॉर्म सम मॅथमॅटिकल ऑपरेशन्स देअर. म्हणजे मॅथमॅटिकल ऑपरेशन्स आपण त्या ठिकाणी परफॉर्म करतो, लॉजिकल ऑपरेशन्स आपण त्या ठिकाणी परफॉर्म करतो, किंवा मग एखादं कंडिशनल स्टेटमेंट आपण त्या ठिकाणी चेक करतो, किंवा आपण व्हाईट स्पेस त्या ठिकाणी यूज करतो, किंवा आपण बॅक स्पेस त्या ठिकाणी यूज करतो. तर हे जे काही कंडिशनल ऑपरेशन्स आहेत किंवा मॅथमॅटिकल ऑपरेशन्स आहेत त्याच्यामध्ये काय पाहिजेत, तर मल्टिप्लिकेशन झालं, ॲडिशन झालं, सबस्ट्रॅक्शन झालं, किंवा आपण म्हणूत की डिव्हिजन झालं, किंवा आपण एखादं म्हणूत की मॉड्युलस झालं. तर हे जे काही ऑपरेशन्स आहेत तर त्या ठिकाणी आपण डायरेक्टली नाव इनपुट देऊ शकत नाही, किंवा नावानं आपण ऑपरेशन परफॉर्म करू शकत नाही. जसं आपण म्हटलं की ॲडिशन असं आपण त्या ठिकाणी लिहू शकत नाही. तर त्या ठिकाणी आपण काय यूज करतो, तर आपण सिम्बॉल्स यूज करतो. मग ते सिम्बॉल्स कुठले असतील, प्लस आहेत, मायनस आहेत, डिवाइड आहेत, पर्सेंटेज आहेत. तर हे जे काही सिम्बॉल्स आहेत तर ते सिम्बॉल्स आपल्या सी लँग्वेजमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहेत. म्हणजेच काय की आपण ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन हे सिम्बॉल इझिली आपल्या प्रोग्राममध्ये काय करू शकतो की यूज आपण करू शकतो. त्यानंतर दुसरं जर आपण पाहिलं तर ते काय आहेत की वी परफॉर्म सम relational operation also. Relational, that means conditional operations. Conditional operation, that means we can check the, or we compare two entities. दोन entities ला आपण compare करू शकतो. Comparison is nothing but we find the relation between two entities like greater than, less than, equals to, not equals to. These are the some relational operations. But if you want to find such a relation, then we use some symbols for that. And C language can support huge number of relational operators like a less than, greater than, less than or equals to, not equals to. These are the some symbols we have to use in a program to perform a relational operations. Okay, then some special symbols we can use there, like a hash, then colon, semicolon, square bracket, then curly bracket. These are the some special symbols we support by the C language. These are the some special symbols we have to use in your program to develop a instructions. जे काही इन्स्ट्रक्शन्स असतील ते इन्स्ट्रक्शन आपल्याला डेव्हलप करण्यासाठी खाली आपल्याला तिथं दिसत आहेत पहा. ॲट द रेट आहेत, हॅश आहे, डॉलर आहेत, पर्सेंटेज आहेत, कॅरेट आहेत, ॲम्पर्सन आहेत. these are the huge number of symbols supported by a C language. These are the some character sets. हे काय आहेत की कॅरेक्टर सेट्स आहेत. अँड विथ द हेल्प ऑफ दीज कॅरेक्टर सेट वी बिल्ड द इन्स्ट्रक्शन्स. म्हणजे आपण काय बनवतो, इन्स्ट्रक्शन्स आपण त्या ठिकाणी बनवतो. आपण जेव्हा स्टार्टिंग केली त्याच वेळेस मी तुम्हाला बोललो की प्रत्येक लँग्वेजेससाठी जर आपल्याला एखादा शब्द बनवायचं आणि शब्दापासून आपण काय बनवतो, तर एखादं वाक्य आपण बनवतो, आणि वाक्यापासून काय बनतं, तर आपण एखादं पॅराग्राफ बनवतो. तसंच आपल्या सी लँग्वेजमध्ये सुद्धा प्रोग्राम जर बनवायचं तर पहिले इन्स्ट्रक्शन बनवावं लागतात. इन्स्ट्रक्शन बनल्यानंतर काय बनते, प्रोग्राम्स बनतात, आणि प्रोग्राम्स बनल्यानंतर सॉफ्टवेअर बनतात. मग पहिले जे बेसिक गोष्ट आहेत आपली जी आपण इन्स्ट्रक्शन म्हणतो, तर ती इन्स्ट्रक्शन आपल्याला बनवायची झाली तर त्यासाठी आपल्याला कॅरेक्टर सेट्स पाहिजे. आणि ते कॅरेक्टर सेट्स कुठले आहेत, तर कुठले कॅरेक्टर सेट्स आहेत, तर आपण काय म्हणू त्यांना, डिजिट्स आहेत, अल्फाबेट्स आहेत, आणि सिम्बॉल्स आहेत. दीज आर द सम कॅरेक्टर सेट्स विच सपोर्टेड बाय अ सी लँग्वेज. लेट्स सी द नेक्स्ट टॉपिक, दॅट इज अ सी टोकन्स. आता सी टोकन्स म्हणजे काय असेल की टोकन्स, एव्हरी सी प्रोग्राम इज अ कलेक्शन ऑफ इन्स्ट्रक्शन अँड एव्हरी इन्स्ट्रक्शन इज अ कलेक्शन ऑफ सम इंडिव्हिज्युअल युनिट्स. तर आपण पाहिलं की आपल्याला एखादा प्रोग्राम बनवायचा, तर प्रोग्राम बनवण्यासाठी आपल्याला काय पाहिजेत, इन्स्ट्रक्शन पाहिजेत. प्रोग्राम बनवण्यासाठी काय पाहिजेत, आपल्याला इन्स्ट्रक्शन पाहिजेत. आणि प्रोग्राममध्ये कसे असतात, कलेक्शन ऑफ इन्स्ट्रक्शन्स असतात. काय असतात, कलेक्शन ऑफ इन्स्ट्रक्शन असतात. आणि हे जे काही इन्स्ट्रक्शन आहेत तर ते इन्स्ट्रक्शन हे कलेक्शन असतात एक इंडिव्हिज्युअल युनिट्सचं. म्हणजे कलेक्शन कशाचं असतात, एका इंडिव्हिज्युअल युनिट्सचं. म्हणजे त्याच्यामध्ये काय असेल, प्लस असेल, मायनस असतील, किंवा एखादं कर्ली ब्रॅकेट असेल, किंवा एखादं म्हणजे आपण म्हणू की त्याच्यामध्ये कॅरेक्टर असेल, त्याच्यामध्ये अल्फाबेट्स असतील, त्याच्यामध्ये डिजिट्स असतील, त्याच्यामध्ये सिम्बॉल्स असतील. याचं मिळून एक इन्स्ट्रक्शन बनते. तर हे एक सिंगल जो आहे, जसं आपण म्हटलं की एक सिंगल प्लस आहे, किंवा मायनस आहेत, किंवा कॉमा आहेत, हे एक सिंगल जे काही एक पर्टिक्युलर युनिट आहेत त्या सिंगल युनिटला आपण म्हणतो टोकन. आणि टोकनपासूनच आपण काय बनवतो, इन्स्ट्रक्शन्स आपण त्या ठिकाणी बनवत असतो. म्हणून आपण त्याला डिफाईन करू शकतो की स्मॉलेस्ट इंडिव्हिज्युअल पार्ट ऑफ युअर प्रोग्राम इज नथिंग बट टोकन. टोकनला काय म्हणू शकतो आपण, स्मॉलेस्ट इंडिव्हिज्युअल पार्ट ऑफ युअर प्रोग्राम. तुमच्या प्रोग्रामचा एक छोटासा पार्ट जर आपण म्हटलं तर तो म्हणजे काय असेल, टोकन आहे. तर टोकनमध्ये काय काय येतात, तर टोकनमध्ये खालच्या गोष्टी येतात जे आपण या ठिकाणी लिस्ट केलेत. कीवर्ड्स येतात, आयडेंटिफायर्स येतात, ऑपरेटर्स येतात, स्पेशल सिम्बॉल्स येतात, कॉन्स्टंट्स येतात, स्ट्रिंग्स येतात, आणि डेटा व्हॅल्यूज येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी कशामध्ये येतात, तुमच्या टोकन्समध्ये येतात. मग आता
एक एक आपण थोडंसं बघूत की कीवर्ड्स काय आहेत. तर पहिलं जर आपण बघितलं की सी कीवर्ड्स आहेत. आता सी कीवर्ड्स म्हणजे काय असेल, तर कीवर्ड्स आर स्पेशल वर्ड्स विच प्रीडिफाईन मिनिंग. कीवर्ड्स आर ऑल्सो नोन ॲज अ रिझर्व वर्ड्स इन अ सी प्रोग्रामिंग लँग्वेज. आता आपण जर बघितलं की कीवर्ड्स म्हणजे काय असेल, तर कीवर्ड्स हे काय आहेत की रिझर्व वर्ड्स आहेत आणि प्रत्येक रिझर्व वर्ड्सला एक प्रीडिफाईन मिनिंग आहेत. म्हणजे एखादा शब्द आहे, त्या शब्दाला प्रीडिफाईन काय आहेत की मिनिंग आहेत. जसं आपण म्हटलं की मोबाईल हा शब्द आहेत, तर त्याला काहीतरी मिनिंग आहेत. काय मिनिंग आहे, तर एक डिव्हाइसचं नाव आहेत. म्हणजे हे काय आहेत की दॅट इज अ प्रीडिफाईन मिनिंग ऑफ दॅट पर्टिक्युलर वर्ड. मोबाईलला आपण वेगळ्या अर्थानं काही यूज करू शकत नाही, किंवा तो शब्द आपण वेगळ्या अर्थानं यूज करू शकतो का, नाही यूज करू शकत, कारण की त्याला एक डिफाईन मिनिंग आहेत. तसंच आपल्या सी लँग्वेजमध्ये सुद्धा असे प्रीडिफाईन मिनिंगवाले काही शब्द आहेत. त्या शब्दांना ऑलरेडी काहीतरी कार्य दिलेलं आहेत किंवा त्यांना ऑलरेडी काहीतरी काम डिफाईन केलेलं आहेत. मग ते डिफाईन केलेले जे काही वर्ड्स असतील त्यांना आपण म्हणतो कीवर्ड्स. आणि ते काय आहेत, रिझर्व वर्ड्स आहेत. रिझर्व वर्ड्स म्हणजे काय की त्यांचं मिनिंग हे ऑलरेडी रिझर्व केलेलं आहे. त्यांना दुसऱ्या कामासाठी आपण किंवा त्यांना दुसऱ्या पद्धतीनं आपण यूज करू शकत नाही. तर सी लँग्वेजमध्ये असे 32 कीवर्ड्स आहेत. म्हणजेच काय, इन अ सी प्रोग्रामिंग लँग्वेज देर आर 32 कीवर्ड्स. ऑल द 32 कीवर्ड्स हॅव देअर मिनिंग विच इज ऑलरेडी नोन इन टू द कंपायलर. मग आता हे जे काही 32 कीवर्ड्स आहेत, त्या 32 कीवर्ड्सला प्रत्येकाला त्याचं ओन प्रीडिफाईन मिनिंग आहेत आणि ते मिनिंग जे आहेत ते कंपायलरला माहीत असतात. कंपायलरला काय असतं ते माहीत असतात, कारण कंपायलर हा काय आहेत की एक प्रोग्राम आहेत. तो प्रोग्रामला काय करतो की चेक करतो. काय चेक करतो की ती इन्स्ट्रक्शन प्रॉपर आहेत की नाही. जर प्रॉपर असेल तर त्याला तो कशामध्ये कन्वर्ट करतात, मशीन अंडरस्टँडेबल फॉर्ममध्ये करतात. मग याचा अर्थ काय की जेव्हा तो कंपाईल करतो, तर कंपाईल करत असताना त्याला सगळ्या इन्स्ट्रक्शनची माहिती असणं हे गरजेचं असते. म्हणून काय की कंपायलरला जे आपले 32 कीवर्ड्स आहेत त्या सगळ्या कीवर्ड्सचं मिनिंग ऑलरेडी काय असतात, नोन असतात. म्हणून तो इझिली त्यांना काय करू शकतो की कंपाईल करू शकतो. मग आता ते 32 कीवर्ड्स कुठले आहेत, तर ह्या लिस्टमध्ये दिलेले आहेत. तुम्ही नंतर हे चेक करू शकतात. मग कुठले आहेत, ऑटो आहेत, ब्रेक आहेत, केस आहेत, कॅर आहेत, कॉन्स्ट आहेत, कंटिन्यू, डिफॉल्ट, डू व्हाईल, एल्स, इनम, एक्सटर्न, फ्लोट, फॉर, गो टू, इफ, इंट, लॉंग, register, return, short, sign, size of, static, struct, switch, type define, union, unsigned, void, volatile and then while. प्रत्येकाचं मिनिंग जो आहे त्या मिनिंगसुद्धा ह्या ठिकाणी दिलेलं आहेत की प्रत्येकाचं मिनिंग काय आहेत. आणि हे जे कीवर्ड्स आहेत हे पुढं आपण प्रोग्राममध्ये सुद्धा यूज करणार आहोत. त्यावेळेस तुम्हाला इझिली थोडंसं काय होईल की अंडरस्टँड होईल. ठीक आहे, तर इथं लक्षात येईल का व्हॉट इज द मिनिंग ऑफ कीवर्ड्स. Keywords is nothing but a reserve words and every reserve words has the predefined meaning. प्रत्येक कीवर्ड्सला काय असतो, प्रीडिफाईन मिनिंग असतात. देर आर 32 कीवर्ड्स इन अ सी लँग्वेज अँड एव्हरी कीवर्ड मिनिंग ऑफ एव्हरी कीवर्ड इज नोन बाय द कंपायलर. म्हणजे प्रत्येक कीवर्डचं जे काही मिनिंग असेल तर ते कोणाला माहिती आहे, तर कंपायलरला माहिती आहे. ओके, नेक्स्ट इज द सी आयडेंटिफायर्स. सी आयडेंटिफायर्स. So let's see what is the meaning of identifier. In a C programming language, programmers can specify their name to a variable, array, pointer, function, etc. An identifier is a collection of character which acts as a name of variable, function, array, pointer and structure. म्हणजे काय की सी लँग्वेजमध्ये जेव्हा प्रोग्रामर एखादा व्हेरिएबल स्पेसिफाय करतो, तर त्यावेळेस तो प्रोग्रामर जो असेल त्या व्हेरिएबलला एक पर्टिक्युलर नाव देतो. मग तो व्हेरिएबलला नाव देतो, किंवा मग तो फंक्शनला नाव देतो, किंवा मग तो ॲरेला नाव देतो, किंवा मग तो पॉइंटरला नाव देतो. तर हे जे काही नाव आहेत ते म्हणजेच काय, आयडेंटिफायर. किंवा ते जे नाव असेल तर त्या व्हेरिएबलची ओळख असेल, किंवा त्या पर्टिक्युलर आपल्या फंक्शनची ओळख असेल, किंवा आपण म्हणूत की एखाद्या ॲरेची ओळख असेल, किंवा आपण एखाद्या पॉइंटरची ओळख असेल. तर हे जे काही एक नाव आपण देतो त्या नावाला आपण म्हणतो आयडेंटिफायर्स. तर त्यालाच आपण आपल्या एका भाषेत म्हणू शकतो की identifier is nothing but any valid name which is given to the array, functions, variables, pointer and कशासाठी आणखी, तर आपण म्हणू शकतो की दॅट इज अ फंक्शन्स. म्हणजे फंक्शनसाठी आपण ते देऊ शकतो. तर एक्झाम्पलमध्ये आपल्याला बघायला मिळेल की इंट मार्क्स आहेत. इंट इज द डेटा टाईप अँड मार्क्स इज द नेम. मार्क्स जर आपण म्हटलं तर आपल्या लक्षात येतात की याच्यामध्ये काय स्टोअर करायचं आहेत, मार्क्स स्टोअर करायचे आहेत. क्या स्टुडंट नेम, म्हणजे स्टुडंट नेम जर असं आपण नाव दिलं तर काय होईल तो त्या ठिकाणी, तर विद्यार्थ्याचं नाव. म्हणजे हे काय आहेत की दीज आर द सम आयडेंटिफायर्स. म्हणजे हे काय आहेत की आयडेंटिफायर्स आहेत.
Then let's see the constant in C language. Constants in C language. So let's see in a C programming language, a constant is similar to the variable, but the constant hold only a one value during program execution. That means once a value is assigned to the constant, that value can't be changed during the program execution. So let's see the meaning in a Marathi. So in a C language, म्हणजे C प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये कॉन्स्टंट हा एक व्हेरिएबल सारखा आहे, एक व्हेरिएबल सारखा आहे जो की एक सिंगल व्हॅल्यू होल्ड करतो जेव्हा प्रोग्राम काय होईल की एक्झिक्युशन होईल. म्हणजे प्रोग्रामचं जेव्हा एक्झिक्युशन चालू असते त्यावेळेस तो एक व्हॅल्यू काय करतो की होल्ड करून ठेवतो, आणि ती जे काही व्हॅल्यू असेल ती व्हॅल्यू पूर्ण प्रोग्राममध्ये जशीच्या तशीच राहते, ती काही बदलत नाही, म्हणून आपण त्याला म्हणतो कॉन्स्टंट. म्हणजे याचा अर्थ आपण जर म्हणायचं झालं तर काय म्हणू शकतो की कॉन्स्टंट इज नथिंग बट फिक्स्ड व्हॅल्यू. कॉन्स्टंट इज नथिंग बट द फिक्स्ड व्हॅल्यू अँड दॅट व्हॅल्यू नेवर चेंज्ड इन अ होल प्रोग्राम. म्हणजे पूर्ण प्रोग्राममध्ये ती व्हॅल्यू कधीही बदलत नाही. तर मग कॉन्स्टंटचे काही प्रकार पडतात. मग कॉन्स्टंटचे 3 प्रकार पडतात. एक म्हणजे कुठलं असेल इंटिजर कॉन्स्टंट, दुसरं म्हणजे फ्लोटिंग कॉन्स्टंट, आणि तिसरं म्हणजे कॅरेक्टर कॉन्स्टंट. आणि कॅरेक्टर कॉन्स्टंटमध्येच आपलं आणखी एक येतं स्ट्रिंग कॉन्स्टंट्स. म्हणजे हे काय आहेत की कॉन्स्टंट्स आहेत. पण कॉन्स्टंट समजायला येईल का? व्हॉट इज द मिनिंग ऑफ कॉन्स्टंट? कॉन्स्टंट इज नथिंग बट constant is similar like a variable, but that variable can hold a single value at the time of execution, and that value is never changed in a whole program. म्हणजे ते प्रोग्राममध्ये कधीही बदलत नाही. and then it has a 3 types of constants in a C programming language. One is the integer constant, second one is the floating constant, and third one is a character constant. Okay, let's see the integer constants. An integer constant can be decimal integer or octal integer or a hexadecimal integer. Integer constant is nothing but we provide there a whole numbers only. Integer constant चा अर्थ काय होतो? We provide just only a whole numbers. Whole numbers is nothing but a whole numbers चा अर्थ काय होतो? That means एक पूर्णांकी संख्या. पूर्णांकी संख्या म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या फ्रॅक्शनल पॉईंट ऑफ व्हॅल्यूज नसेल, अशा ज्या काही व्हॅल्यू असतात ते कशामध्ये येतात? इंटिजरमध्ये येतात. म्हणजे पूर्णांकी संख्या कशात येतील? तर इंटिजरमध्ये येतील. मग इंटिजर काय काय घेतं? तर हेक्साडेसिमल घेतात, डेसिमल घेतात आणि ऑक्टल घेतात. ह्या 3 प्रकारच्या व्हॅल्यूज आपण इनपुट त्याला देऊ शकतो. कशामध्ये? तर इंटिजर कॉन्स्टंटमध्ये. मग इथं एक्झाम्पल आपल्याला बघायला मिळेल. 125 डेसिमल आहेत, 076 हा ऑक्टल नंबर आहेत, 0x3a हा हेक्साडेसिमल आहेत, 50u हा अनसाइन इंटिजर आहेत, 30l हा लॉंग कॉन्स्टंट आहेत, आणि 100ul हा अनसाइन लॉंग इंटिजर कॉन्स्टंट आहेत. तर हे इंटिजर कॉन्स्टंट्स आपण या ठिकाणी पाहिलं की इंटिजर कॉन्स्टंटमध्ये फक्त आपण काय देऊ शकतो? फक्त आपण काय देऊ शकतो त्या ठिकाणी? फक्त आपण होल नंबर्स त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि किती प्रकारचे व्हॅल्यू देऊ शकतो? एक म्हणजेच हेक्साडेसिमल, डेसिमल आणि ऑक्टल नंबर्स. ओके, त्याच्यानंतर फ्लोटिंग पॉईंट ऑफ कॉन्स्टंट. फ्लोटिंग पॉईंट कॉन्स्टंट मस्ट कंटेन बोथ इंटिजर अँड डेसिमल पार्ट्स ऑफ व्हॅल्यू. याच्यामध्ये काय असतात की फ्लोटिंग पॉईंट ऑफ कॉन्स्टंटमध्ये तर तुम्ही ह्या ठिकाणी फक्त फ्रॅक्शनल पॉईंट ऑफ व्हॅल्यूज ॲज अ कॉन्स्टंट म्हणून देऊ शकतात. म्हणजे जसं आपण 3.10 आहेत किंवा 1.00 आहेत. म्हणजेच काय की ॲव्हरी व्हॅल्यू हॅज द फ्लोटिंग पॉईंट. म्हणजे प्रत्येक व्हॅल्यूला काय असेल की एक फ्लोटिंग पॉईंट त्या ठिकाणी असेल. दिस व्हॅल्यू कॅन स्टोअर्ड इनसाइड द फ्लोटिंग कॉन्स्टंट. जे फ्लोटिंग कॉन्स्टंटमध्ये आपण ते स्टोअर करू शकतो. ठीक आहे. तर एक्झाम्पलमध्ये जर पाहिलं आपण तर 3.14 किंवा 3e14 इज द एक्सपोनेन्शियल व्हॅल्यू. म्हणजे एक्सपोनेन्शियल व्हॅल्यू आणि floating point of values we can store inside fractional point of values we can set as a constant in a floating constant. Okay, next is the character constants. A character constant is a symbol enclosed in a single quote. A character constant has the maximum length of one character. म्हणजे कॅरेक्टर कॉन्स्टंटमध्ये काय येतात की जेव्हाही आपण एखादं कॅरेक्टर जसं ABCD XYZ समथिंग जे काही असेल, हे जे काही कॅरेक्टर आहेत त्याला ॲज अ कॉन्स्टंट आपल्याला ठेवायचं असेल तर त्या कॅरेक्टरला आपल्याला एका सिंगल कोटमध्ये काय करावं लागतात की इनपुट करावं लागतात. आणि सिंगल कोटमध्ये इनपुट करत असताना तो कॅरेक्टरची लेंथ जी आहे ती किती असेल? तर ओनली अ सिंगल कॅरेक्टर. म्हणजे एकच कॅरेक्टर त्या ठिकाणी असायला पाहिजेत. तर त्या कॅरेक्टरला आपण म्हणू शकतो कॅरेक्टर कॉन्स्टंट. एक्झाम्पल आपण ह्या ठिकाणी बघूत की A सिंगल कोटमध्ये आहेत, 2 सिंगल कोटमध्ये आहेत, प्लस सिंगल कोटमध्ये आहेत. मग ते कुठलंही का असेना, मग ते प्लस असेल, मायनस असेल, किंवा मग XYZ असेल, किंवा मग तुमचं 1 2 3 4 असेल. जर ते सिंगल कोटमध्ये असेल तर त्याला आपण कॅरेक्टर कॉन्स्टंट म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? कॅरेक्टर कॉन्स्टंट्स म्हणतो. कॅरेक्टर कॉन्स्टंट्समध्येच आणखी एक स्ट्रिंग कॉन्स्टंट्स येतात.
अ स्ट्रिंग कॉन्स्टंट इज अ कलेक्शन ऑफ कॅरेक्टर्स. स्ट्रिंग कशी बनते तर स्ट्रिंग ही एकापेक्षा जास्त कॅरेक्टर मिळून स्ट्रिंग बनत असते. स्ट्रिंग कशी बनते तर एकापेक्षा जास्त कॅरेक्टर्स मिळून काय बनतात स्ट्रिंग बनतात. आणि स्ट्रिंगचं रिप्रेझेंटेशन जे आहे तर ते कशा थ्रू करतो आपण डबल कोट थ्रू करतो आपण. सिंगल कोट म्हटलं तर कॅरेक्टर आणि डबल कोट म्हटलं तर काय असेल स्ट्रिंग. तर स्ट्रिंग कॉन्स्टंट जे असेल तर स्ट्रिंग कॉन्स्टंट इज नथिंग बट द कलेक्शन ऑफ कॅरेक्टर्स अँड दीज कलेक्शन ऑफ कॅरेक्टर्स पुट इनसाइड द डबल कोट. कशामध्ये पुट करतो आपण डबल कोटमध्ये त्याला पुट करतो. त्यावेळेस ती जे काही ते जे काही कॅरेक्टर्स असतील ते काय असतील स्ट्रिंग्स असतील आणि ते आपण त्याला स्ट्रिंग कॉन्स्टंटमध्ये. जसं की एक्झाम्पल डबल कोट दिस इज द बीटेक स्मार्ट क्लास. हे डबल कोटमध्ये आपण काय केलं की पुट केलं. म्हणजेच ही जी काही पर्टिक्युलर स्टेटमेंट आहे तर ती काय आहे ती एक स्ट्रिंग आहे. तर आपण थोडंसं कॉन्स्टंट्स या ठिकाणी पाहिलं 3 प्रकारचे कॉन्स्टंट्स आपण बघितलेत. एक म्हणजेच कुठलं तुमचं इंटिजर कॉन्स्टंट, फ्लोएट कॉन्स्टंट, कॅरेक्टर कॉन्स्टंट आणि कॅरेक्टर कॉन्स्टंटमध्येच आपण पाहिलं ते म्हणजे स्ट्रिंग कॉन्स्टंट्स. ठीक आहे, हे लक्षात येईल तुम्हाला. त्याच्यानंतर आता हे कॉन्स्टंट क्रिएट कसं करायचं प्रोग्राममध्ये कॉन्स्टंट्स इम्प्लिमेंट कसं करायचं. तर त्यासाठी इफ यू वॉन्ट टू इम्प्लिमेंट ऑर इफ यू वॉन्ट टू क्रिएट अ कॉन्स्टंट्स इन अ प्रोग्राम देन वी यूज 2 कन्सेप्ट्स. वन इज द युझिंग कॉन्स्ट कीवर्ड. काय यूज करतो आपण कॉन्स्ट कीवर्ड अँड सेकंड वन इज युझिंग हॅश डिफाईन प्रीप्रोसेसर. दीज आर द 2 concepts which used to create a constants in your C program. So let's see the first using the const keyword. पहिलं जर आपण पाहिलं तर काय const keyword आहे. We create a constant of any data type using a const keyword. To create a constant we prefix the variable declaration with const keyword. जेव्हाही आपल्याला कॉन्स्टंट डिक्लेअर करायचं तर कॉन्स्टंट डिक्लेअर करत असताना कुठल्याही व्हेरिएबलच्या पुढं आपण काय पुट करतो ते व्हेरिएबलच्या पुढं काय देता येईल आपल्याला तर व्हेरिएबलच्या पुढं आपल्याला कॉन्स्ट कीवर्ड मेन्शन करणं हे मस्ट आहे. ते देत असताना आपल्याला त्याचं सिंटॅक्स लक्षात घ्यावं लागेल. तर सिंटॅक्स आपल्याला पाहिलं तर कॉन्स्ट डेटा टाईप कॉन्स्टंट नेम. म्हणजे कॉन्स्ट काय कीवर्ड डेटा टाईप आणि व्हेरिएबलचं नाव. किंवा आपण असं म्हणू की कॉन्स्ट डेटा टाईप कॉन्स्ट नेम इक्वल्स टू व्हॅल्यू. ह्या दोन्ही पद्धतीनं आपण काय करू शकतो की ते त्या व्हेरिएबलला ॲज अ कॉन्स्टंट आपण देऊ शकतो. Means these are the syntax for the declaration of constant. So let's see the example. Const int x equals to 10. That means x is a constant. Which type of constant? Integer type of constant. We have to use here a prefix as a const. Prefix ला काय यूज केलं आपण const यूज केलं. That means we have to create here a constant. Here x is the integer constant with prefixed value 10. तर प्रोग्राम जर आपण पाहिलं तर प्रोग्राममध्ये इथं लक्षात येईल आपल्याला हॅश इन्क्लूड stdio.h हॅश इन्क्लूड conio.h void main. मेनपासून आपला प्रोग्राम चालू होतो. कर्ली ब्रॅकेट ओपन केलं आपण इंट आय इक्वल्स टू 9 आणि कॉन्स्ट इंट एक्स इक्वल्स टू 10. आय आणि एक्समध्ये फरक काय आहेत की हा इंट आय इक्वल्स टू 9 आहेत म्हणजे हा नॉर्मल कॉन्स्टंट आहे आणि कॉन्स्ट आय एक्स इक्वल्स टू 10 तर याला आपण म्हणतो की युझिंग द कॉन्स्ट कीवर्ड वी हॅव टू क्रिएट अ कॉन्स्टंट. जेव्हा आपण कॉन्स्ट कीवर्ड थ्रू एखादा कॉन्स्टंट क्रिएट करतो तर त्या कॉन्स्टंटला आपण कधीही चेंज करू शकत नाही. प्रोग्राममध्ये आपण त्याला बदलू शकत नाही. जसं आपण पाहिलं की आय इक्वल्स टू 15. आय इक्वल्स टू 15 म्हणजे आयची व्हॅल्यू आपण बदलू शकतो. पण मात्र एक्स इक्वल्स टू 100 जर केलं आपण तर एक्सला आपण अपडेट करू शकत नाही कारण की एक्स आपण ॲज अ कॉन्स्ट म्हणून काय केलं की डिक्लेअर केलं. ठीक आहे, तर इथं आपल्याला थोडंसं फरक त्या ठिकाणी लक्षात येईल. तर नेक्स्ट आहेत युझिंग अ हॅश डिफाईन प्रीप्रोसेसर. Hash define preprocessor, second way or second concept to create a constant. We can also create a constant using a hash define preprocessor directives. When we create a constant using this preprocessor directive, it must be defined at the beginning of program because all the preprocessor directives must be written before the global declaration. म्हणजे याचा अर्थ काय की जेव्हा तुम्ही हॅश डिफाईन घेता तर हॅश डिफाईन घेत असताना तुम्हाला जो काही कॉन्स्टंट असेल तर तो कॉन्स्टंट प्रोग्रामच्या सुरुवातीलाच काय करावं लागेल की डिफाईन करावं लागेल. का डिफाईन करावं लागेल कारण की प्रत्येक जे काही डिरेक्टिव्ज आहेत आता डिरेक्टिव्ज काय आहेत हे तुम्हाला मी पुढं सांगेलच. तर प्रत्येक डिरेक्टिव्ज जे असतात ते आपल्या ग्लोबल डिक्लेरेशनच्या वरतीच असतात. म्हणून आपण हॅश डिफाईन जे असेल तर ते प्रोग्रामच्या पहिल्या स्टेटमेंटपासूनच स्टार्ट करतो. तर एक्झाम्पल आपल्याला आता कसं डिक्लेअर करायचं त्याचं एक सिंटॅक्स या ठिकाणी दिलेलं पहा. हॅश डिफाईन कॉन्स्टंट नेम आणि व्हॅल्यू. जी व्हॅल्यू तुम्हाला काय करायची की कॉन्स्टंट ठेवायची. तर इथे एक्झाम्पल आहेत हॅश डिफाईन पाय इज द व्हेरिएबल 3.14. म्हणजे 3.14 आपण काय केलं की ॲज अ कॉन्स्टंट म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलं. ठीक आहे, एक्झाम्पल बघूत आपण.
हॅश इन्क्लूड stdio.h, हॅश इन्क्लूड conio.h हे हेडर फाईल्स आहेत. इथं बघा हॅश डिफाईन पाय 3.14 म्हणजेच इथं आपण व्हेरिएबलला काय केलं की कॉन्स्टंट आपण डिक्लेअर केलं. कुठला पायची व्हॅल्यू आपण कॉन्स्टंट डिक्लेअर केली, पण कुठे केलीत आपण मेनच्या वरती डिक्लेअर केलीत आपण. म्हणजेच हा जो काही प्रकार आहे याला म्हणतो आपण कॉन्स्टंट क्रिएट करणं. कशा थ्रू क्रिएट करणं तर डिफाईन थ्रू क्रिएट करणं. हॅश डिफाईन प्रीप्रोसेसर थ्रू आपण डिफाईन करणं. तर इथपर्यंत ह्या टॉपिकमध्ये आपण तुमचा जो काही कन्सेप्ट आहे तो कवर केलात. कुठला कन्सेप्ट तो म्हणजेच कॅरेक्टर सेट्स काय असतील. कॅरेक्टर सेट्समध्ये आपण पाहिलं की कॅरेक्टर सेट कशासाठी यूज होतो, त्याच्यानंतर कुठले कुठले कॅरेक्टर सेट्स आहेत, मग त्याच्यामध्ये अल्फाबेट्स, डिजिट्स आणि सिम्बॉल्स आहेत. त्याच्यानंतर आपण सगळं बघितलं की कॅरेक्टर्स काय असतील, अल्फाबेट्स काय आहेत, अल्फाबेट्स काय आहेत, त्याच्यानंतर तुमचं आपण काय म्हणू त्याला अल्फाबेट, डिजिट्स आणि सिम्बॉल्स काय आहेत. त्याच्यानंतर आपण टोकन्स पाहिलं. टोकन्समध्ये काय काय असतात, आयडेंटिफायर्स आहेत, कीवर्ड्स आहेत, ऑपरेटर्स आहेत, त्याच्यानंतर डेटा व्हॅल्यूज आहेत, स्पेशल सिम्बॉल्स आहेत. तर हे सगळे काय आहेत की तुमचे कीवर्ड्स आहेत. आता कीवर्ड्स काय त्याचं मिनिंगसुद्धा आपण पाहिलं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण कॉन्स्टंट्स बघितलेत. मग कॉन्स्टंट्स काय आहेत आणि कॉन्स्टंटचे प्रकार किती आहेत, तर 3 प्रकारचे कॉन्स्टंट आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळालेत. एक म्हणजेच इंटिजर कॉन्स्टंट, फ्लोट कॉन्स्टंट आणि कॅरेक्टर कॉन्स्टंट. कॅरेक्टर कॉन्स्टंटमध्येच आपण स्ट्रिंग कॉन्स्टंट्स पाहिलं. कॉन्स्टंट कसं क्रिएट करायचं हे आपण बघितलं. कॉन्स्टंट क्रिएट करण्यासाठी 2 कन्सेप्ट आहेत. एक म्हणजेच युजिंग अ कॉन्स्ट कीवर्ड आणि दुसरं म्हणजेच युजिंग अ हॅश डिफाईन प्रीप्रोसेसर डिरेक्टिव्स. ओके, त्याचं एक्झाम्पलसुद्धा आपण बघितलं. ओके, नेक्स्ट टॉपिक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ओके, थँक्यू.